तर मित्रांनो, आपल्याला इंग्रजांचा भारतातला इतिहास आठवला तर हे मनात येतच की इंग्रज भारतात आले आणि भारत लुटून गेले. आजपासून काही वर्षांपूर्वी म्हणजे जवळपास 150 वर्षांपूर्वी इंग्रजांनी भारतात व्यापार करण्याच्या दृष्टिकोनातूनच पावलं ठेवली होती. तेव्हा त्यांना आशिया खंडातील असा एक देश दिसला म्हणजे आपला भारत, जिथे ते आरामात राज्य करू शकत होते. इथे खूप साऱ्या किमती वस्तू होत्या की ज्या ते व्यापार करून आणि कमीत कमी किमतीत कमी मोबदल्यात आपल्या देशात नेऊ शकत होते. म्हणून त्यांनी सर्व मालाच्या वाहतुकीसाठी रेल्वे सुरू केली. म्हणजे तसं बघायला गेलं तर भारताला लुटण्यासाठीच त्याने भारतात रेल्वे सुरू केली होती. पण हे कोणाला माहित होतं की भारताला खाली करण्यासाठी सुरू केलेली हीच ट्रेन भविष्यात भारताच्याच विकासाच्या कामाला येईल. आणि नंतर असंच झालं. आतापर्यंतच्या भारताच्या विकासात इंडियन रेल्वेचा मोठा योगदान राहिला आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रेल्वेच्या संपूर्ण इतिहासाला थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करूया आणि इंग्रजांकडून कशा प्रकारे स्वतःच्या फायद्यासाठी सुरू केलेल्या रेल्वेच्या त्या पटऱ्यांनी भारताच्या स्वातंत्र्यामध्ये महत्त्वाची भूमिका निभावली आहे हे पण जाणून घेऊया. भारतात रेल्वेची कहाणी सुरू झाली 1832 मध्ये, जेव्हा मद्रासमध्ये पहिल्यांदा रेल्वे लाईन टाकण्याचा प्रस्ताव सादर केला गेला होता. आणि मग भारतातली पहिली ट्रेन 1837 मध्ये तामिळनाडू राज्यातल्या रेड हिल ते चिंताद्री पेठ या 2 स्टेशनच्या मध्ये चालवण्यात आली. जी एक मालगाडी होती. तिचा उपयोग बिल्डिंगच्या बांधकामामधल्या ग्रॅनाइटच्या वाहतुकीसाठी केला गेला होता. नंतर मग पुढे जाऊन 1845 मध्ये गोदावरी नदीवर एक धरण बांधण्यात येणार होते. त्याच्यासाठी गोदावरी डॅम कन्स्ट्रक्शन रेल्वे बनवण्यात आली आणि ही ट्रेन धरण बनवण्यासाठी लागणारे दगड आणण्याचे काम करत होती. तोपर्यंत तरी ट्रेनचा उपयोग माल वाहून नेण्यासाठीच केलेला होता. पण मग 1850 नंतर लोकांनी पॅसेंजर ट्रेन सुरू करण्यासाठी आवाज उठवायला सुरुवात केली की आता प्रवाशांसाठी पण ट्रेन सुरू झाली पाहिजे. तर त्यांच्या या उठावामुळे 16 एप्रिल 1853 मध्ये भारतातली पहिली प्रवासी रेल्वे बोरीबंदर ते ठाणे चालवण्यात आली होती. बोरीबंदर म्हणजे आत्ताचं CSMT रेल्वे स्टेशन. बोरीबंदर ते ठाणे चालवण्यात येणाऱ्या या पहिल्या ट्रेनमध्ये 14 डबे जोडण्यात आले होते आणि त्या 14 डब्यातून जवळपास 400 प्रवाशांनी प्रवास केला होता. या डब्यांना खेचण्यासाठी 3 वाफेची इंजिन लावण्यात आली होती. त्या इंजिनची नावे साहिब, सिंध आणि सुलतान अशी होती. सोबतच या ट्रेनने बोरीबंदर ते ठाणे असा पहिल्यांदाच 34 किलोमीटरचा प्रवास पूर्ण केला होता. बोरीबंदर ते ठाणे चालवण्यात येणाऱ्या लाईनला 1854 मध्ये वाढवून कल्याणपर्यंत करण्यात आली आणि त्यामुळे भारताच्या रेल्वेचा पहिला ब्रिज उल्हास नदीवर बांधण्यात आला आणि मग रेल्वेच्या बांधकामामध्ये खूप वेग आला. त्याच्यानंतर पूर्व भारतात आणि दक्षिण भारतात पण ट्रेनच्या पटऱ्या बांधण्यात आल्या. रेल्वेची जाळे पसरायला सुरुवात झाल्यामुळे मग तेव्हा पूर्ण भारतात लोक एकदम सहज प्रवास करू शकत होते आणि इंग्रजांना पण कुठलं पण सामान कोणत्याही जागी पाठवायला काहीच प्रॉब्लेम होत नव्हता. अशा प्रकारे देशाच्या विकासाची स्वप्न दाखवत ते इंग्रज लोक भारताला अक्षरशः लुटत होते. आणि हे तर कोणी ऐकलं नसेल, म्हणजे खूप साऱ्या लोकांना माहीतच नसेल की 1897 पर्यंत पॅसेंजर रेल्वेमध्ये लाईटच नव्हती की ज्यामध्ये तेव्हा प्रवासी प्रवास करत होते. त्याच्यामुळे प्रवाशांना रात्रीचा प्रवास हा अंधारातच करायला लागायचा. जवळपास 50 वर्षे लोकांनी अंधारातच प्रवास केला. पण त्याच्यानंतर पहिल्यांदाच 1897 मध्ये पॅसेंजर ट्रेनमध्ये लाईट लावायच्या कामाला सुरुवात झाली. नंतर मग पुढे 1909च्या आसपास भारतीय रेल्वेमध्ये शौचालय बनवायचं पण काम केलं गेलं. आणि मित्रांनो, तेव्हा ही पण वेळ आली होती की भारत आपल्या स्वातंत्र्यासाठी प्रयत्न करत होता. तसेच वेगवेगळ्या चळवळी चालू झाल्या होत्या आणि पूर्ण भारतात पसरलेल्या ट्रेनच्या पटऱ्यांनी क्रांतिकारी लोकांच्या कामकाजामध्ये पण वेग आणला होता. आता ट्रेनमध्ये प्रवास करून भारतातले लोक कुठेही एकत्र येऊ शकत होते आणि अशा प्रकारे वीर जवानांच्या संघर्षामुळे इंग्रजांचा खेळ बरोबर उलटा पडला. जिथे इंग्रजांनी आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी भारतात रेल्वे चालू केली, त्याच रेल्वेने भारताच्या स्वातंत्र्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. आणि मग हजारो वीरांच्या संघर्षांमुळे 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले. आणि मग स्वातंत्र्यानंतर रेल्वेला व्यवस्थितरित्या हाताळण्यासाठी वेगवेगळ्या झोनमध्ये वाटून दिले गेले. त्यात साऊथ, वेस्टर्न आणि सेंट्रल असे 3 झोन बनवण्यात आले. आणि त्याच्यानंतर 1951 मध्ये प्रत्येक प्रवासी ट्रेनमध्ये पंखा आणि लाईट लावणे अनिवार्य करण्यात आले. तसेच मग 1956 मध्ये स्लीपर क्लासची पण सुरुवात झाली आणि त्याच वर्षी दिल्ली ते हावडा पहिली AC ट्रेन चालवण्यात आली. आणि मग पुढे जाऊन खूप साऱ्या बदलानंतर 1986 मध्ये
पहिल्यांदा रेल्वे रिझर्वेशन आणि कम्प्युटर तिकिटिंगची सुरुवात करण्यात आली. भारतीय रेल्वेची कोहिनूर बोलली जाणारी ट्रेन शताब्दी एक्सप्रेसची सुरुवात 1988 मध्ये करण्यात आली. पहिल्यांदा ही ट्रेन फक्त नवी दिल्ली ते झांसीपर्यंत होती. नंतर तिला वाढवून भोपाळपर्यंत करण्यात आले. नंतर पुढे जाऊन पहिल्यांदा 3 ऑगस्ट 2002 मध्ये ऑनलाईन तिकीट बुकिंग सिस्टमची सुरुवात करण्यात आली की ज्याच्यावर आता सगळ्यात जास्त तिकीट काढण्यात येते. त्याच्यानंतर 31 मार्च 2017ला इंडियन रेल्वेने घोषणा केली की 2022 पर्यंत सर्व इंडियन रेल्वेला पूर्ण प्रकारे इलेक्ट्रिक केलं जाईल. भारतातल्या मुख्य लाईनवर इलेक्ट्रिफिकेशनचं काम प्रगतीपथावर आहे. तसेच भारतात बुलेट ट्रेनचं काम पण सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो, सध्याच्या वेळेला भारतीय रेल्वे अमेरिका, चायना, रशियानंतर जगातला सगळ्यात मोठं रेल्वे नेटवर्क आहे आणि आशिया खंडातलं पहिलं मोठं रेल्वे नेटवर्क आहे आणि रोजगार देण्याच्या बाबतीत पण सगळ्यात वर आहे. इंडियन रेल्वेमध्ये काम करणाऱ्या लोकांची संख्या 13,08,000 एवढी आहे. आणि शेवटी एवढंच सांगू असं वाटतंय की इंडियन रेल्वेने भारताला खूप वाईट परिस्थितीमध्ये लढताना बघितलं आहे. रेल्वेने भारताला गुलामीच्या जंजिरातून मुक्त होताना बघितलं आहे आणि भारतीय रेल्वेने भारताला भारत होताना बघितलं आहे. आजसाठी फक्त एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. धन्यवाद.